नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। मी आज तयार करणार आहे वांग्याचं भरीत। मोठं असं वांग घेतलं आहे। आता ते गॅसवर भाजायला घेऊया। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। वांग भाजून चांगलं घ्यायचं किंवा तुम्ही चुलीवरही भाजू शकता। काळं होईपर्यंत वांग भाजून घ्यायचं। वांगी भाजून झालेली आहेत। थंड झाल्यावर त्याची साले काढून घेऊया। थोडंसं थंड झालेलं आहे, मी आता त्याची साले काढून घेत आहे। वरचं काळं झालेलं सालं काढून घ्यायची। सालं काढून झालेली आहेत, आता बारीक करून घेऊया। गॅसवर कढई ठेवलेली आहे। बारीक ही करून झालेला आहे। थोडंसं तेल घालूया। मिरच्या घालूया भाजायला। वांग्याचं भरीत कुणाला झणझणीत लागतं तर कुणाला मध्यम लागतं, त्याप्रमाणे मिरच्या घाला आणि मिरच्या भाजून घ्यायच्या। मिरच्याला मध्यभागी काप करायचं, मग भाजायला घ्यायच्या, नाहीतर मिरच्या अंगावर उठतात, त्याकरता मध्यभागी काप करून मिरच्या भाजायला घ्यायच्या। मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या, अर्ध्या कच्च्या ठेवायच्या नाही। मिरच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत। आता कांद्याची पात घालत आहे। कांद्याची पात घातल्यामुळे चव येते, त्याकरता कांद्याची पात घातलेली आहे। तीही फ्राय करून घ्यायची। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। या दिवसात कांद्याची पात, लसणाची पात मिळते, तीही घालायची। लसणाची पातही घालताय। लसणाची पात बारीक चिरून घेतलेली आहे, तीही घातलेली आहे। आता सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। भरीत चवदार लागतं। वांग्याची पात आणि लसणाची पात घातल्यामुळे भरीत चवदार लागतं। चविष्ट आणि टेस्टी भरीत तयार होतं। त्याकरता कांद्याची पात आणि लसणाची पात घालायची। सर्व जिन्नस फ्राय करून झालेला आहे। थोडासा लसूण घालत आहे। लसणाची पात घातल्यामुळे जास्त लसूण घालत नाही। जिरं घालत आहे। धने पावडर घालत आहे। लाल तिखट थोडीशी घालायची। मिरच्या असल्यामुळे थोडीशी लाल तिखट घालायची। हळद थोडंसं घालायचं। शेंगदाण्याचं कूट आहे, बारीक केलेलं मिक्सरनं, तेही घालत आहे। सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं। चवीनुसार मीठ घालायचं। परत एकदा सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचं। वांगी घालत आहे। गॅसवर वांगी भाजून घेतलेली ती घालत आहे। आता तीही मिक्स करून घेऊया। थोडीशी कोथिंबीर घालूया। सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचं। तुम्हाला जर टेस्टी हवं असेल तर थोडीशी आमचूर पावडर घालायची। आमचूर पावडर ऑप्शनल आहे, नाही घातलं नसतं चालतं। सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचं। भरीत तयार झालेला आहे। आता खाली काढून घेऊया गॅसवरनं। थंड झाल्यावर भरीत ठेचून घ्यायचं किंवा तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं। पण कधीही भरीत ठेचल्याला चांगलं, याकरता उकळातून ठेचून घ्यायचं।
अशा पद्धतीने वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर घालत आहे. खूप छान टेस्टी असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. कांद्याची पात आणि लसणाची पाती सोबत खायला खूप छान लागतो आणि त्यात कांद्याची पात आणि लसणाची पात ही घातलेली आहे. चविष्ट असे भरीत तयार झालं आहे. तुम्ही भाकरीसंग खा किंवा थेपल्यासंग खा, खूप छान असं भरीत लागतं वांग्याचं. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.